आता हा प्रश्न 2023ला आला होता की डांगे खोकला कोणत्या जीवाणूमुळे होतो, कोणत्या बॅक्टेरियामुळे होतो. इथंच जर म्हणजे इंग्लिशमध्ये व्हूपिंग कफ म्हणतो, तर इंग्लिशमध्ये नाव माहीत असतं डांग्या खोकल्याचं पर्टुसिस, तर याच्यावर तुम्हाला उत्तर लगेच आलं असतं. त्यामुळे जे मराठीचा अट्टहास करतात त्यांचा सबक होता की दोन्ही भाषेत करा करा समजेल. दुसरं मग याचं उत्तर लगेच आलं असतं. डांगे खोकला म्हणजे पर्टुसिस, बॉडी ना पर्टुसिस, उत्तर याचं आलं. या साल्मोनेला प्रजातीमुळं टायफॉईड होतो. जर स्टॅफ आणि स्ट्रेप्टो यांच्यामुळं थ्रोट इन्फेक्शन, घशाचे आजार, स्किनचे आजार हे होतात. मग आता इथं आपलं बघावं लागेल की डांगे खोकला प्लस व्हूपिंग कफ म्हटलंय, मग हा प्रश्न पडू शकत नाही का की व्हूपिंग कफ का म्हटलंय. कारण खोकलताना व्हूपिंग साऊंड होतो, हुप हुप सारखा, त्यामुळे तर व्हूपिंग साऊंड म्हटले. सोबतच याच्यावर 3-4 महिन्यापर्यंत खोकला येतो, म्हणून याला 100 डेज कफ असंही म्हटलेलं आहे. कारण पुढचा प्रश्न विचारू शकतात ना याच्यावर मग सुद्धा. मग याच्या विरुद्ध लस कोणती आहे, तर याच्या विरुद्ध लस ही त्रिगुणा लस, म्हणजेच आपली डीपीटी, की ज्यामध्ये पर्टुसिस सोबतच डिप्थेरिया आणि टिटॅनस यांचा सुद्धा संरक्षण आपल्याला भेटतं. म्हणजे तुम्हाला या प्रश्नावरून किती पुढचे प्रश्न आपण तयार करू शकतो याचा अंदाज आपल्याला येतो. बरोबर.